तर आजचा आपला व्हिडिओ आहे ब्रेड प्रॅक्टिस, अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. चला तर मग आपण त्याचं साहित्य पाहूया. साहित्यामध्ये अर्धा किलो बटाटे घेतलेले आहेत शिजून, पाव किलो बेसन घेतलेले आहे, लागेल तेच आपण वापर करणार आहोत. ते ब्रेड घेतलेले आहेत. मसाल्यासाठी आपण 10-12 मिरच्या घेतलेल्या आहेत, थोडं जिरे घेतलेलं आहे, लसूण घेतलेलं आहे, अद्रकीचा तुकडा, कोथिंबीर, कढीपत्ता घेतलेला आहे. हे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. आता आपण वाटून घेतलेलं आहे मिक्सरमध्ये. आता आपण बटाट्याची भाजी बनवून घेणार आहोत. पण 2 पळ्या तेल टाकणार आहोत त्याच्यामध्ये. तर आपण बटाटे शिजवले, त्याला तडका देऊन घेणार आहोत. मोहरी टाकले 1 चम्मच, कढीपत्ता टाकले. तर हे वाटलेलं वाटण आहे, हे आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये. मध्ये हळदी टाकणार आहोत, चवीनुसार मीठ टाकणार आहोत, घरचा मसाला टाकणार आहोत अर्धा चम्मच. मस्त एकत्र करून घेणार आहोत. ह्याला चांगलं आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत, याचा कच्चापणा जाऊपर्यंत. ते बटाट्याचे आपण शिजवलेले वरचे साल काढून घेऊया आपल्या मसाल्यात टाकायला. सर्व बटाट्याचे आपण साल काढून घेणार आहोत. आपले बटाट्याचे साल काढून झालेले आहेत. आता याला आपण बारीक करून घेणार आहोत मस्तपैकी. असे ब्रेड पॅटीस आपले छान होतील, छान लागतात असे. चला आता आपलं चांगलं फ्राय झालेलं आहे. याच्यामध्ये आता आपण बटाटे टाकणार आहोत, हे बारीक केलेले. एकत्र करून घेणार आहोत सगळं एकजीव. ते सर्व मिश्रण एकजीव झालेलं आहे मस्तपैकी. असे मसाला पण याच्यात मिक्स झालेला आहे. याच्यामध्ये आपण थोडी कोथिंबीर टाकणार आहोत. आता ह्या मिश्रणाला आपण थंड करून घेणार आहोत. गॅस वगैरे बंद केलाय, तर थंड होऊ देणार आहोत. मिश्रण थंड होईपर्यंत आपण बेसनचं बॅटर बनवून घेऊया. पाव किलो बेसन होतं, पाव किलोमधनं मी अर्धा एवढं ठेवलेलं आहे. थोडीशी हळद टाकूया, खाण्याचा सोडा थोडासा टाकूया, ओवा आहे 1 चम्मच, हा असा हाताने क्रश करून टाकूया. मीठ टाकणार आहोत थोडंसं चवीनुसार. आता हे याच्यामध्ये पाणी टाकून आपण हे मिश्रण एकदम घट्ट पण नाही बनवायचं, असं मिडियम स्वरूपाचं बनवायचं आपल्याला. वड्याला लागतं तसंही नाही बनवायचं, थोडंसं पातळ बनवणार आहोत आपण त्याच्यापेक्षा. आपलं बेटर अशाप्रमाणे झालं पाहिजे, ब्रेडला लागेल असं. ते ब्रेड आहेत आपण असे कट करून घेणार आहोत. तर हे आपण ब्रेड कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे सगळे ब्रेड आपण कट करून घेणार आहोत. अशा प्रकारे आपण सर्व ब्रेड कापून घेतलेले आहेत. हे आपलं बेटर थंड झालेलं आहे आणि हे आपण आता ब्रेडला लावून घेणार आहोत. मस्त असे ब्रेड पॅटीस तयार करणार आहोत आपण. तुम्ही पण घरी बनवून बघा, मस्त पावसाळ्यात चहा, ब्रेड पॅटीस, चटणी खूप छान लागते. तर ह्याच्यावर दुसरा ब्रेड आपण ठेवणार आहोत. ते आपण बेसनचं बॅटर केलेलं आहे, त्याच्यामध्ये मिक्स करून तेलामध्ये तळून घेणार आहोत.
अशा प्रकारे हे मिश्रण आपण सर्व ब्रेडमध्ये भरून घेणार आहोत. अशा प्रकारे आपले सर्व ब्रेडला मिश्रण लावून झालेलं आहे. आता आपण बेसनचं मिश्रण तयार केलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण डीप करून तळून घेणार आहोत. आपलं तेल चांगलं गरम झालेलं आहे, तर हे आपण तेलामध्ये सोडणार आहोत. ब्रेड पॅटीस पैकी दोन्ही साईडून आपण तळून घेणार आहोत. मस्तपैकी दोन्ही साईडून खरपूस तेलात तळलेले आहेत आपले पॅटीस. अशा प्रकारे आपण सर्व ब्रेड पॅटीस तळून घेणार आहोत. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. अशा प्रकारे आपले ब्रेड पॅटीस रेडी झालेले आहेत अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. चला तर आता बाय.